तर कसे काय गाववाल्यानो, ह्यो बघा हैसर माझो काडी पेलवान बघता आकाशात चमकणारी विजा आणि त्यांचो कडकडाट भियात नाही कोणाकच। हो बघा कसो बिंदास्तपणे छाती ठोकून उभो रावलो आणि बघता की खय खय विजा चमकतात, कितीसो काळोख केल्या ना पावसान, कसो वारो सुटलो ह्या सगळ्यात हैसर उभो रावान बघित होतो। आम्ही मात्र भियातो मात्र गडगडला तर हा ऐकलाच काय। हो बघा किती सोसाट्याचो वारो सुटलो आणि आता कोकणात पावसाक सुरुवात झाली असाच अगदी वाटला। वातावरणात कमालीचो थंडाव पसरलो आणि गरमी मात्र क्षणार्धात नाहीशी झाली। ऐकलास काय। हो बघा किती जोरात वारो सुटलेलो आणि भरपूर असे ढग भरान इलेले काळे काळे, म्हणजे म्हणतात ना गरजेल तो बरसेल काय असं झाला। आणि जितको तो गरजलो तितको मात्र बरसाक नाही। ऐकलास काय, असं झाला।